नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज आपण बी ए प्रथम वर्षाच्या सिलेबस संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. बी ए प्रथम वर्षामध्ये पहिल्या सत्रामध्ये आपणास 2 सब्जेक्ट अभ्यासायचे आहेत. पहिल्या सत्रामध्ये पेपर क्रमांक 1 इंट्रोडक्शन टू सोशिओलॉजी आणि पेपर क्रमांक 2 इंडिव्हिज्युअल अँड सोसायटी. त्याला आपण मराठीमध्ये समाजशास्त्राचा परिचय पेपर क्रमांक 1 आणि दुसरा पेपर तो आहे व्यक्ती आणि समाज. समाजशास्त्राचा परिचय हा पेपर प्रथम वर्षासाठी असून या पेपरसाठी एकूण 4 चॅप्टर आहेत. या 4 चॅप्टरचा अभ्यास आपण टप्प्याटप्प्याने करणार आहोत. समाजशास्त्राच्या परिचयामध्ये आपण समाजशास्त्राला इंग्रजीमध्ये काय म्हणतात या संदर्भामध्ये आपण बघणार आहोत. समाजशास्त्राला इंग्रजीमध्ये सोशिओलॉजी हा शब्द आहे. हा शब्द लॅटिन भाषेतील सोशियस म्हणजे सहचर, संगती किंवा सोबती आणि ग्रीक भाषेतील लोगोस म्हणजे शास्त्र किंवा विज्ञान या 2 शब्दापासून तयार झाला आहे. याचा अर्थ सहचराचे, संगतीचे किंवा सोबतीचे शास्त्र ते समाजशास्त्र होय. पण सर्वसाधारणपणे समाजाविषयीचे शास्त्र ते समाजशास्त्र होय असे म्हटले जाते. समाजशास्त्राचे प्रथम नामविधान फ्रेंच समाजशास्त्रज्ञ ऑगस्ट कॉम्ट यांनी केले व समाजशास्त्रात प्रथमच वैज्ञानिक अभ्यास पद्धतीचा प्रयोग केला म्हणून त्यांना समाजशास्त्राचे जनक फादर ऑफ सोशिओलॉजी म्हणतात. समाजशास्त्र या शब्दाची प्रथम वापर कॉम्टने 1838 साली आपल्या पॉझिटिव्ह फिलॉसॉफी या ग्रंथाच्या 4थ्या खंडात केला. त्या अगोदर समाजशास्त्राचे नाव कॉम्टने सामाजिक भौतिकशास्त्र व सामाजिक पदार्थविज्ञान सोशल फिजिक्स असे ठेवले होते. पण बेल्जियम शास्त्रज्ञ क्लेट यांनी आपल्या सांख्यिकीय प्रबंधाला सोशल फिजिक्स हे नाव दिले असल्यामुळे तो प्रबंध लोकप्रिय झाल्यामुळे कॉम्टने सोशल फिजिक्स नावाऐवजी सोशिओलॉजी हे नाव दिले. ऑगस्ट कॉम्ट हे फ्रेंच विचारवंत आहे. त्यांचा जन्म 19 जानेवारी 1798 तर मृत्यू 5 सप्टेंबर 1857 रोजी झाला. वेगवेगळ्या विचारवंतांनी समाजशास्त्राची व्याख्या केल्या आहेत. त्यामध्ये मॅकआयव्हर आणि पेज यांचं असं म्हणणं आहे की समाजशास्त्र हे सामाजिक संबंधांचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. सोशिओलॉजी इज द स्टडी ऑफ सोशल रिलेशनशिप. दुसरे जे विचारवंत आहेत मॅक्स वेबर यांनी सुद्धा समाजशास्त्राची व्याख्या केली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की सामाजिक क्रियांचे अर्थपानात्मक आकलन करण्याचा प्रयत्न करणारे शास्त्र म्हणजे समाजशास्त्र होय. सोशिओलॉजी इज द सायंटिफिक विच अटेम्प्ट्स द इंटरप्रिटिव्ह अंडरस्टँडिंग ऑफ सोशल ॲक्शन. मॅक्स वेबर असं म्हणतो. डेव्हिड आणि ड्रेसलर मानवी आंतरक्रियांचा वैज्ञानिक पद्धतीने केला अभ्यास म्हणजे समाजशास्त्र होय. हॅरी जॉन्सन यांचं असं म्हणणं आहे की समाजशास्त्र हे सामाजिक समूहासंबंधित शास्त्र आहे. सोशिओलॉजी इज द सायन्स दॅट डील्स विथ सोशल ग्रुप्स. इमिल डुर्किम यांनी सुद्धा समाजशास्त्राची व्याख्या केली. सामाजिक संस्थांचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे समाजशास्त्र होय. सोशिओलॉजी इज द स्टडी ऑफ सोशल इन्स्टिट्यूट. इमिल डुर्किम. समाजशास्त्राचा आपल्याला अभ्यास करायचा असेल त्यासाठी आपल्याला प्रथमतः समाजशास्त्राचे उद्दिष्टे आपल्याला अभ्यास का करायचा, कशासाठी करायचा यासंबंधी आपले काही उद्दिष्टे आहेत. ते उद्दिष्टे असे आहेत की समाजशास्त्र विषयाची प्राथमिक स्वरूपाची ओळख करून घेणे. समाजशास्त्राचा इतिहास काय आहे तो इतिहास आपण जाणून घेतला पाहिजे. समाजशास्त्र जरी फॉरेन कंट्रीमध्ये उदय झाला असला तरी त्या समाजशास्त्राचा भारतीय ओळख काय आहे किंवा भारतामध्ये समाजशास्त्र कसा विकास झाला यासंबंधी आपण चर्चा करणार आहोतच. त्यासंबंधी आपल्याला पुन्हा समाजशास्त्र व्याख्या जाणून घेणे गरजेचे आहे. समाजशास्त्र अभ्यास विषय काय आहे, समाजशास्त्र व्यापकता काय आहे तो सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचे आहे. समाजशास्त्र विकास जाणून घेणे यासाठी आपल्याला भारतीय दृष्टिकोनातून आणि पाश्चिमात्य दृष्टिकोनातून समाजशास्त्र विकास कसा झाला यासंबंधी आपल्याला चर्चा करणं गरजेचे आहे. समाजशास्त्राच्या उदय आणि विकासाबरोबरच समाजशास्त्राचा अभ्यास विषय काय आहे तो अभ्यासणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण प्रथमतः सामाजिक संबंधांचा अभ्यास. समाजशास्त्र हे सामाजिक संबंधाचा अभ्यास करते. आणि 2 नंबरला आहे सामाजिक घटकांचा अभ्यास. समाजशास्त्र सामाजिक संबंधाबरोबर सामाजिक वेगवेगळ्या घटकांचा सुद्धा अभ्यास करते. समाजामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रक्रिया घडतात त्या प्रक्रियांचा अभ्यास सुद्धा समाजशास्त्र करते. समाजामध्ये सामाजिक संस्था, या सामाजिक संस्था हे सामाजिक गरजांच्या पूर्तीसाठी निर्माण झालेल्या आहेत. त्या गरजांच्या पूर्तीसाठी सामाजिक संस्थेचं योगदान फार मोठं आहे. म्हणून सामाजिक शास्त्र
किंवा सामाजिक शास्त्रामध्ये आपल्याला सामाजिक संस्था फार उपयोगी आणि फार महत्त्वाच्या भूमिका निभावताना आपल्याला दिसतात. म्हणून सामाजिक संस्था ज्या आहेत त्या संस्थेचा अभ्यास करणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणून युवा संस्था असेल, कुटुंब संस्था असेल, धर्मसंस्था असेल, राजकीय संस्था असेल किंवा शैक्षणिक संस्था असेल, या सर्व संस्थांचा अभ्यास आपल्याला समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सामाजिक नियमने व सामाजिक नियंत्रण, समाज व्यवस्था सुरळीत चालण्यासाठी सामाजिक नियम काय आहेत, सामाजिक नियमने म्हणजे काय असलं पाहिजे, सामाजिक नियमने पाळणं किंवा सामाजिक नियमने पाळूनच आपल्याला सामाजिक नियंत्रण काढता येईल. म्हणून सामाजिक भूमिका वठवताना आपल्याला सामाजिक नियमन पाळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर समाजशास्त्राचा दुसरा विषय जो आहे तो सामाजिक समस्या. सामाजिक समस्याचा उहापोह करताना आपलं असं म्हणतात की समकालीन सामाजिक समस्या असेल किंवा वेगवेगळ्या ज्या समस्या आपल्याला निर्माण झाल्या त्या समस्याचा अभ्यास करणे आपल्याला समाजशास्त्राच्या अभ्यास विषयामध्ये आपल्याला महत्त्वाचा ठरतो. त्याचबरोबर समाज व पर्यावरण याचाही आपल्याला अभ्यास विषय आपल्या समाजशास्त्राच्या अभ्यास विषयामध्ये समाविष्ट आहे. सामाजिक परिवर्तनसुद्धा अभ्यास आपल्याला समाजशास्त्राच्या कक्षेमध्ये येतो. समाज संरचनेमध्ये होणारे बदल जे आहेत त्या बदलांचा अभ्यास आपल्याला या परिवर्तनाच्या माध्यमातून आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर सामाजिक प्लॅनिंग काय आहे, सामाजिक नियोजन काय आहे, त्या सामाजिक नियोजनाचा अभ्यास आपल्याला समाजशास्त्राच्या अभ्यास विषयामध्ये आपल्याला करायचा आहे.